पुढचं गणित पाहूयात. Ranjana want to distribute 540 oranges among the student. If 30 students were more, each would get 3 oranges less. Find the number of student. ठीक आहे, इथे आपल्याला नंबर ऑफ स्टुडंट शोधायचे आहेत, ते आपण व्हेरिएबल म्हणून कन्सिडर करूयात. पण पहिले कंडिशन काय ती समजून घेऊयात. रंजनाकडे 540 ऑरेंजेस आहेत, ते तिला एक स्टुडंटला द्यायचे. एक कन्सेप्ट समजून घेऊयात आपण आणि मग गणिताकडे जाऊयात. फॉर एक्झाम्पल, माझ्याकडे जर 25 ऑरेंजेस असतील आणि मला ते 5 स्टुडंटमध्ये डिस्ट्रीब्यूट करायचे असतील, तर इच स्टुडंट गेट किती ऑरेंजेस मिळतील? प्रत्येक मुलाला, प्रत्येक स्टुडंटला 25 ऑरेंजेस आहेत. किती स्टुडंट आहेत? 5. काय केलं आपण इथे? नंबर ऑफ ऑरेंजेस डिवायडेड बाय नंबर ऑफ स्टुडंट. काय केलं? नंबर ऑफ ऑरेंजेस डिवायडेड बाय नंबर ऑफ स्टुडंट. दिस रेशो गिव्स अस ईच स्टुडंट गेट ऑरेंजेस. आता ह्या रेशोमधून प्रत्येक स्टुडंटला किती ऑरेंजेस मिळतील? 5. कसे काढले हे समजलं का? काय केलं? नंबर ऑफ ऑरेंजेस डिवायडेड बाय नंबर ऑफ स्टुडंट. 5 5 are 25. So each student get 5 oranges. ह्याच कन्सेप्टवर आता आपल्याला काम करायचंय. तुम्हाला समजलं? आता पहा, रंजनाकडे किती ऑरेंजेस होते? 540. नंबर ऑफ स्टुडंट शोधायची, मग आपण तेच पहिले व्हेरिएबल म्हणून कन्सिडर करूयात. लेट नंबर ऑफ स्टुडंट बी एक्स. रंजना हॅज 540 ऑरेंजेस. जर नंबर ऑफ स्टुडंट एक्स असतील आणि ऑरेंजेस 540 असतील, तर प्रत्येक स्टुडंटला किती ऑरेंजेस मिळतील? आत्ताच आपण डिस्कस केलं. आपण लिहूयात. ईच स्टुडंट गेट. कसं काढलं होतं? नंबर ऑफ ऑरेंजेस दॅट इज 540 अपॉन नंबर ऑफ स्टुडंट एक्स दॅट मच ऑरेंजेस. So each student get 540 upon x oranges. If 30 students were more, ज्यावेळेस स्टुडंट x होते त्यावेळेस प्रत्येक स्टुडंटला एवढे ऑरेंजेस मिळायचे. मग स्टुडंटची संख्या 13 इन्क्रीज झाली, वेर मोर. सो न्यू नंबर ऑफ स्टुडंट म्हणूयात आपण. न्यू नंबर ऑफ स्टुडंट इज इक्वल टू x प्लस 30. Then each student get किती ऑरेंजेस मिळतील आता? 540 अपॉन x प्लस 30 ऑरेंजेस. ठीक आहे, पहिले स्टुडंट हा रेशो काय देतो आपल्याला? एका स्टुडंटला मिळालेले ऑरेंजेस. हा रेशो पण काय देतो? एका स्टुडंटला मिळालेले ऑरेंजेस. म्हणजे इनिशियली प्रत्येक स्टुडंटला एवढे ऑरेंजेस मिळत असतील, स्टुडंट वाढल्यावर प्रत्येक स्टुडंटला एवढे ऑरेंजेस मिळत असतील, तर काय झालं? इच वुड गेट 3 ऑरेंजेस लेस. म्हणजे पहिल्यांदा प्रत्येक मुलाला जेवढे ऑरेंजेस मिळाले होते ज्यावेळेस मुलं एक्स होते, त्याच्यापेक्षा 3 ऑरेंजेस मुलांना कमी मिळाले ज्यावेळेस मुलं 30 वाढले. हा रेशो काय देतो आपल्याला? एका मुलाला मिळालेले ऑरेंजेस. हा रेशो काय देतो? मुलं वाढल्यानंतर एका मुलाला मिळालेले ऑरेंजेस. म्हणजे पहिले जेवढे ऑरेंज मिळाले होते आणि नंतर जेवढे ऑरेंज मिळाले यांचा डिफरन्स कितीचा आहे? 3चा आहे. फॉर एक्झाम्पल, पहिले 5 ऑरेंजेस मिळाले होते, नंतर 3 कमी मिळाले, म्हणजे किती मिळाले नंतर? 2. सो वी राईट हिअर ॲज पर कंडिशन. लेट्स सी, पहिल्यांदा किती मिळाले प्रत्येक मुलाला? 540 अपॉन एक्स मायनस हे नंतरचे एक्स प्लस 30. याच्यामधला डिफरन्स कितीचा असेल? 3. कारण कंडिशनमध्येच ते सांगितलं इच वुड गेट 3 ऑरेंजेस लेस. म्हणजे पहिले मिळालेले ऑरेंजेस मायनस नंतर मिळालेले ऑरेंजेस, याचं उत्तर किती येणार? 3. सो 540 जर मी कॉमन काढले तर 1 अपॉन एक्स मायनस 1 अपॉन एक्स प्लस 30 इज इक्वल टू 3. सो 540 डिवायडेड बाय 3, हिअर एक्स प्लस 3 मायनस एक्स upon x inside bracket x plus 30 which is equal to 1. आपण 3 ने डिवाइड करूया. 3 1 जा 3, रिमेनिंग 2, 24, 3 8 जा 24, 0. प्लस x मायनस x गेट कॅन्सल. 30 इज इक्वल टू, हा डिनॉमिनेटर मध्ये इकडे न्यूमरेटर मध्ये येईल x इनसाइड ब्रॅकेट x प्लस 30. सो लेट्स सी,
180 into 30 is equal to x square plus 30x. We write into the standard form x square plus 30x minus these two zeros. 18 3s are 54, which is equal to 0. So we have to split the middle term. आपण या फॅक्टरायझेशन मेथडनी सोडूयात. आपल्याला प्रोडक्ट हवा आहे 5400. सिंपल आहे. मिडल टर्म हवी 30x. 96 जा. मिडल टर्मला प्लस साइन बिघडला द्या. प्लस 90 minus 60 which is equal to 30. Therefore x square plus 90x minus 60x minus 5400 which is equal to 0. Make the group of 2. काय कॉमन काढाल? x ब्रॅकेट मध्ये राहील x plus 90 minus 60 कॉमन काढूयात. ब्रॅकेट मध्ये राहील x plus 90 which is equal to 0. माइनस साइन कॉमन काढली. ब्रॅकेट मधली साइन बदलली. These two brackets are same. So x plus 90 next bracket x minus 60 is equal to 0. Therefore x plus 90 is equal to 0 or x minus 60 is equal to 0. Therefore x is equal to minus 90 or x is equal to 60. X is the number of student. You know that number of student can't be negative. We write here number of student can't be negative. Therefore x is equal to 60. So we have to find the number of student. So number of student is equal to 60. You can complete this statement. Okay. पुढचं पाहूयात. आता आपण रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन पाहिलं होतं. त्याचं रिलेशन पण पाहिलं होतं. त्याच्याशी रिलेटेड एक्झाम्पल आपल्याला घ्यायचं आहे. द सम ऑफ टू रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन इज 5 and sum of their cubes is 35. Find the equation. Of course quadratic equation. आता तुम्हाला माहिती आहे क्वाड्रॅटिक इक्वेशनला दोन रूट असतात. आपण काय लिहिणार पहिल्यांदा? लेट अल्फा अँड बीटा बी द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. इक्वेशन शोधायचं. तुम्हाला इक्वेशनचा रिक्वायर्ड फॉर्म माहित असतो. एक्स स्क्वेअर मायनस सम ऑफ रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन इंटू एक्स प्लस प्रोडक्ट ऑफ रूट्स. पण त्यापूर्वी आपल्याला सम आणि प्रोडक्ट हे दोन्ही पण शोधावं लागेल. अल्फा अँड बीटा हे रूट तर तुम्ही कन्सिडर केले. तुम्हाला काय कंडिशन दिली आहे? सम ऑफ टू रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. मग रूटची सम दिलेली आहे. अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू 5 अँड आणखी काय दिलंय? सम ऑफ देअर क्यूब्स मीन्स अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इज इक्वल टू 35. ह्या दोन गोष्टी तुम्हाला गिवन आहेत. आपण थोडं रिमाइंड करूयात. आपण मागच्या वेळेस ज्यावेळेस ही एक आयडेंटिटी वापरली, तुम्ही मला सांगितलं होतं पेज नंबर 47 वर एक आयडेंटिटी आहे, त्याच्यामध्ये आपण हे वापरणार आहोत. लेट्स सी. वी नो. मी आता डायरेक्ट वापरते. ती कशी आली होती मागच्या प्रिव्हियस एक्झाम्पलमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करून दिलेलं आहे. सो अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब याच्यासाठी आपण सबस्टिट्यूट करणार आहोत. अल्फा प्लस बीटा होल ब्रॅकेट क्यूब मायनस 3 अल्फा बीटा इनसाइड ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा. ह्या सगळ्या व्हॅल्यूज आपल्याकडे आहेत. अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इज गिवन, दॅट इज अ 35. यू सबस्टिट्यूट हियर 35 which is equal to अल्फा प्लस बीटा इज 5 होल ब्रॅकेट क्यूब मायनस 3 इंटू अल्फा बीटा आपल्याला शोधावा लागेल म्हणजे आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन फॉर्म करता येईल. इंटू अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू आहे 5. वी राईट हियर फ्रॉम गिवन. आपण ह्या सगळ्या व्हॅल्यूज गिवनवरनं सबस्टिट्यूट केलेल्या आहेत. सो लेट्स सी. 35 इज इक्वल टू 125. 5 क्यूब इज 125. 5 3s are 15 minus 15 alpha beta. 35 minus 125 is equal to minus 15 alpha beta. Here 35 minus 125, the answer is minus 90 is equal to minus 15 alpha beta. Minus sign of both sides get cancelled. So 90 divided by 15 is equal to alpha into beta. Therefore alpha into beta is equal to 6. The required क्वाड्रॅटिक इक्वेशन कुठल्या फॉर्ममध्ये असतं तुम्हाला माहीतच आहे. त्याचा फॉर्म असतो एक्स स्क्वेअर मायनस ब्रॅकेटमध्ये अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू 0. अल्फा प्लस बीटा मीन्स सम ऑफ द रूट्स. अल्फा इंटू बीटा प्रोडक्ट ऑफ द रूट्स. Here x square minus sum of the roots is given, that is a 5x, and product we already find, that is the 6, which is equal to 0.
Okay, this is our required quadratic equation.